श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. आज मी तुम्हाला कारल्याची भाजी कशी करतात ती दाखवणार आहे. चला तर मग बघूया साहित्य. कारली आहेत, कापून ठेवले. असं कारलं घ्यायचं आणि इथून कापायचं आणि उभं असं चिरून घ्यायचं असं, आणि मग त्याचे असे तुकडे हे करायचे, बारीक तुकडे. आणि नंतर आता मीठ घालून हे मळायचं आहे, ते दाखवते मी तुम्हाला. तोपर्यंत साहित्य बघूया. हे 2 कांदे मोठे आडवे चिरून घेतलेत बारीक. अर्धा ओळा खोबरा, ओलं खोबरं आहे. हे कढीपत्ता आहे. कढीपत्ता तुम्हाला हवा असेल तर घ्या, पण मला आवडतं म्हणून मी घेतला आहे. असं घ्यायलाच पाहिजे असं नाही आहे. हा हिंग फोडणीला, मोहरी, हळद, मालवणी मसाला आणि चवीला मीठ आणि साखर जरा आज जास्त घालायची आहे. 1 चमचा तरी घातलं पाहिजे, तरच कारल्याची भाजी जरा कडूपणा कमी येतो. 1 चमचा मी अर्धा चमचा मीठ टाकते ह्याच्यावरती, कारल्यावरती कापून घेतलेले बारीक करून. आणि ही आता अशी मळून घ्यायला पाहिजे. ही बघा, हे मळून आता अशी झाली आहे. आता पाणी सुटलं आहे एवढं. अजून हे पिळून पण घ्यायची आहेत. हे बघा केवढी होती आणि केवढी झाली. अशी जोरात जरा मळायची चांगली, मीठ टाकून. म्हणजे सगळं हे पाणी ना गाळून पण पितात. हे पाणी चांगलं असतं पोटाला. ज्याला डायबिटीस वगैरे आहे ना, ते लोक पितात. अशी लोक पितात, पोटाला चांगलं असतं. गॅस चालू करते. आता हा तवा ठेवूया आपण. तवा जरा गरम होते चांगला. आता तवा माझा तापला आहे चांगला. आता हे पिळून असं त्याच्यावरती. आता गॅस थोडा बारीक करते मी. तर असे हे पिळून, तर रस सगळा असा पिळून काढायचा आणि हे असे तव्यावरती टाकायचं. केवढा रस निघाला बघ. ह्याला जरा जोर लावावा लागतो काढून काढायला. भाजून घ्यायची कारली. ही अशी चांगली सडसडीत होईपर्यंत अशी भाजून घ्यायची चांगली. काय याच्यात तेल मीठ नाही टाकायची, नुसती भाजून घ्यायची. अशी होईपर्यंत भाजायची. ही थोडी काळी अशी, म्हणजे चांगली कुरकुरीत झाल्यापर्यंत. हे बघा, तरी 7-8 मिनटं तरी ह्याला लागतातच भाजेपर्यंत. हे बघा, अशी भाजून घ्यायची. आता गॅस मी फास्टच ठेवला आहे, कारण ती भाजली पाहिजे ना चांगली म्हणून. आणि आता गॅस बारीक करते आणि काढून घेते. ते तशीच झाली पाहिजे. थोडीशी पाणी मेलं पाहिजे ना त्याच्यामधलं, ते जास्त कडू लागणार. मग ते 4-5 चमचे तेल टाकायचं याच्यामध्ये. हिंग अर्धा चमचा हिंग टाकला. आता अर्धा चमचा मोहरी, कढीपत्ता तुम्हाला हवा असेल तर टाका, नाही टाकला तरी चालतो, पण मी टाकते. ही फोडणी चांगली तडतडली आहे. आता कांदा घालू याच्यामध्ये. कांदा जरा जास्तच वापरायचा याच्यामध्ये. भाजी छान लागते अशी केली की. आमची मुलं खायची नाही, ती पण आता खायला लागली कारल्याची भाजी. एवढी चांगली होती अशी भाजी केली तर. कांदा आणि साखर जरा थोडीशी जास्त घालायची याच्यामध्ये, मस्त लागते. आणि अशी भाजून घ्यायची चांगली एकदम. कांदा पण चांगला भाजायला द्यायचा एकदम नरम होईपर्यंत. आता ह्याच्यामध्ये आपण हळद घालून घेऊया अर्धा चमचा. साखर लास्टला आणि हे मालवणी मसाला लास्टला टाकायचा याच्यामध्ये.
मीठ घातलं काय थोडं कांदा नरम होणार ना. बस अर्धा पाऊण चमचा टाकायचा, म्हणजे आपल्या चवीप्रमाणे टाकायचं. आता बारीक करते आणि कारली घालते भाजून ठेवलेली. त्याच्यामध्ये तेल नाही अजिबात घातलेलं आहे, नुसतीच भाजलेली आहे ती. अशी हे करून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण चमची साखर टाकून घेऊया. 1 चमचा तरी साखर घाला, जास्त घातलं थोडी तरी चालेल. थोडीशी जास्त. आता चांगले भाजून घेऊया याच्यामध्ये. गॅस मी फास्टच ठेवलेला, आता स्लो करते. गॅस फास्ट ठेवलं, आता स्लो करते. झाली आहे कारली भाजी आता तयार म्हणजे अजून खोबरं घालायचं आहे. खोबरं घालते आणि खोबरं चांगलं हे करून झालं त्याच्यामध्ये मिक्स करून, म्हणजे एकदम 2-3 मिनटं तरी अशी परतून घेत राहायची खोबरं घातल्यावरती. आणि लास्टला मग मसाला टाकायचा त्याच्यामध्ये, मालवणी मसाला, किंवा तुम्ही नुसती मिरची मसाला टाकलात तरी चालेल. मी माझ्याकडे मालवणी मसाला घालते म्हणून मी घालते. आता हे सगळं मिक्स झालं आहे. आणि एक सांगते, जरा ओलं खोबरं पण जास्त टाका याच्यामध्ये, अर्ध ओळं तरी घाला, म्हणजे कडूपणा येत नाही भाजीमध्ये. बघा एकदा करून अशी. आता मी मसाला घालते याच्यामध्ये. मसाला तिखट आहे म्हणून मी अर्धा चमचा थोडासा टाकते. आणि ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल, एकदा करून बघा हे अशी भाजी, बघा तुम्हाला नक्की आवडेल. आणि ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.